श्री स्वामी अथर्वशीर्ष अथर्वशीर्ष म्हटले की गणपती अथर्वशीर्ष पटकन आठवते दे। देवीचे सूर्याचे गायत्रीचे अशी काही अथर्वशीर्षे आहेत पण ती सर्व संस्कृत भाषेत आहे मराठी भाषेत अथर्वशीर्ष हा प्रकार आलाच नाही श्री स्वामी समर्थांचे एक अथर्वशीर्ष आहे छोटेखानी असले तरी ते संस्कृत भाषेतच आहे त्यामुळे मराठी अथर्वशीर्षाची आजवर उणीवच होती ती उणीव आता या अथर्वशीर्षाने भरून निघाली आहे नेमाने हे अथर्वशीर्ष वेळ म्हटल्यास इष्ट होईलच परंतु प्रसंगी गरजेनुसार एक तीन पाच सात अकरा एकवीस एक्कावन्न शंभर किं हजार आवर्तने श्री गणेशाय नमः या श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्षाचे ब्रह्मा ऋषि परमात्मा देवता गायत्री हा छंद। मू पुरुष मूल मूल हे अग्नि नारायण युक्त बीज आदि माया शक्ति सर्वतापहरसप्ताक्षरयुक्तमन्त्रीलक धर्म अर्थकाममोक्षया पुरुषार्थप्राप्तिसाठी जपाचा विनियोग लम् ॐ या बीजाक्षरान् सह षडङ्गन्यास ॐ नमो नमोजि परब्रह्म परमात्मा प्राणदाता ॐकारस्वरूपा श्री स्वामी समर्था नमो नमो हे कवच मंत्र जाणावा ॐ इह परसुरलोकी ॐ श्री स्वामी समर्था नमो नमो रक्ष रक्ष तू करता कर्ता तू धरता तूची परिपाता तूची संहर्ता भय मज मरणाचे भयचिन्तातुर्जग्याच भयशीलभ्रष्टया जगताचे सम्भाी देवा मला देवारक्षीमज क्षणोक्षणी रक्षीमज दिनोदिनी रक्षी मज दिनो शरण आलो तुला ॐ इह परसुरलोकी ॐ सत्य सत्यज्ञान सृष्टिचे विज्ञान तू मूलकारण अहं ब्रह्मास्मि चे तू ब्रह्मा विष्णुरुद्र वायु इंद्र भूमि सूर्य तू भूमिसूर्यचन्द्रव्योम तु तू अथर्व सामवेद। पुराण आण्युपनिषद सर्व हि तु देवातु वाङ्मय तु चिन्मय अणुरेणुहिरण्मय ब्रह्ममय तु ची ॐ इह परसुरलोकी ॐ सोऽहम् आत्मा राम कोऽहं मायाभ्रम दाविशी उत्तम नामाचा आदर्शी ॐ हे एकाक्षरी ब्रह्म ते तुझे चिनिजरूप प्रकाशे पार वर्णिता वर्णवेना दोन अक्षरी दत्त स्मर्तृगामिनाथ आर्तांचा आधार परोपकारी तीन अक्षरी श्रीपाद वैराग्य प्रखर, जाळिला विकार शिवतेजे नरसिंह अक्षरे चार आश्रम धर्म, वेदांचा विचार विवरिला स्वामी समर्थ पञ्चाक्षर मोक्षाचे द्वार तोडिला आचार दाम्भिकांचा, च ॐ दत्तश्रीपादनरसिंह स्वामी समर्थ पन्धरा अक्षरी मन्त्रः जपता निरन्तरी आबालथोरी प्रपंची विकारी तयासी सत्वरी स्वामी दत्त अंतरी होई लतमारी उद्धारकर्ता सारोगव्याधि घोर घोरकष्ट सर्वान् आधि नष्ट फेरा माघारा घरा नित्य नित्यपाठे अभक्ष भक्षण पापाचे कारण जाईल विरून, अथर्व विरुन अपेय पान महान, जाईल निरसून अथर्वपाठाने अगम्यगमन नरकदारुण जळून् अथर्वपाठाने व्रात्यसम्भाषण बुद्धीचे ग्रहण जाइलसुटून् अथर्वपाठाने पञ्चमहापापे भस्मसात आपोवापे अथर्वप्रतापे होतिलपै सहस्रावर्तन हे सहस्रभोजनवाशतयज्ञाहून् पुण्यदायी आतायेणेहो वो आरोग्यवृद्धिः ऐश्वर्यवृद्धिः शान्तिवृद्धि वंशवृद्धि धनवृद्धि ज्ञानवृद्धिः योगवृद्धिः कीर्तिवृद्धिः दिगन्तपाठकाची हरि ओम् तत्सत् ऐसाहा सा इति श्री उपनिषदस्वरूप श्री स्वामी समर्थ अथर्वशीर्षस्तोत्र संपूर्ण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ